मॉर्निंग स्टुडंट. आपण काल म्हणजे प्रिव्हियस लेक्चरमध्ये बघितलं होतं इंटिग्रेशन म्हणजे बाय पार्ट्स रूल सुरू केलं होतं की इंटिग्रेशनमध्ये जेव्हा दोन टर्म्स असते गुणाकारामध्ये मल्टिफिकेशनमध्ये तेव्हा आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं ते तुम्हाला सांगितलं होतं. लिएट रूल माहीत होता, त्या लिएट रूलच्या याच्याने आपल्याला सॉल्व्ह करायचं होतं म्हणजे कोणता फर्स्ट यू घ्यायचा आणि दुसरा कोणता. आता बघा, हा एक्झाम्पल मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. किती आहे यामध्ये? तीन आहे. किती आहे? तीन. 1, 2, 3. मग आता यामध्ये कन्फ्यूज होण्यासारखं काहीच नाही. मग अशा वेळी काय करायचं? आपल्याला माहीत आहे पार्ट रूलमध्ये फक्त दोनच फंक्शन राहते, यू आणि वी नावाचा, बरोबर आहे? दोन फंक्शन. याच्यात किती फंक्शन आहे? तीन फंक्शन आहे. मग या तीन फंक्शनला दोनमध्ये कसं करायचं? तर तुम्हाला ट्रिग्नॉमेट्रीचे जे फॉर्म्युले असते ना ते लक्षात पाहिजे. जसं की आता बघा, मी इथे काय करते? ॲडजस्ट करते. ॲडजस्ट काय करते बघा, आपला हा फॉर्म्युला साईन ए कॉस बी आहे. जर सपोज याच्यासमोर जर टू लागला, टू साईन ए कॉस बी, म्हणजे टू साईन ए कॉस बी, हा जो फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला काय सांगते? कॉस ए मायनस बी मायनस कॉस ए प्लस बी. बघा, टू साईन ए कॉस बी काय होते? कॉस ए मायनस बी मायनस कॉस ए प्लस बी. जर मी टू समोर लावलं तर मी बघा काय करते? ॲडजस्ट करते. टू टू नुसतं लावून जमेल का? नाही. तर काय करणार? जसं 1/2 बाहेर घेते आणि 2 आतमध्ये घेते, बरोबर आहे? म्हणजे एक्स टू साईन 2x, म्हणजे 2 काय होतं? कॅन्सल. म्हणजे ॲज इट इज प्रॉब्लेम राहते, आपलं जसं आहे तसं, फक्त ॲडजस्टमेंट केलं आहे आपण. ओके, तर 1/2 इंटिग्रेशन एक्स ॲज इट इज आहे. बघा, 2 साईन ए कॉस बी काय होणार? फॉर्म्युला कॉस ए मायनस बी. ए काय आहे? 2x मायनस, ठीक आहे ना, आपण 5 आधी घेऊ शकतो, कॉस 5x. ओके, 5x मायनस 2x. ओके, जागा बदलवू शकतो ना आपण, ओके? नाही म्हणजे ए यालाही कन्सिडर करू शकतो आपण. मायनस कॉस 5x प्लस 2x dx. ओके, तर 1/2 इंटिग्रेशन एक्स. आता हा मल्टिप्लाय नाही होणार का? एक याला नाही, एक याला नाही होणार का? तर कॉस किती? 3x मायनस एक्स कॉस 7x काय? dx. ओके, तर 1/2 हा दोघाला डिस्ट्रीब्यूट होणार आणि इंटिग्रेशन आहे. 1/2 इंटिग्रेशन एक्स कॉस 3x dx मायनस 1/2 इंटिग्रेशन एक्स कॉस 7x dx. बघा, दोन दोन फंक्शन आलेले आहेत इंटिग्रेशनमध्ये. हा जो स्टार्टिंगला तीन फंक्शन होते, तीन फंक्शन आपल्याला सांगितलंच नाही आहे. दोन फंक्शनचाच पार्ट रूल असते आणि त्याला मग असंच जर काही थोडं विचित्र दिसलं तर अशा वेळी काय करायचं? ट्रिग्नॉमेट्री फॉर्म्युला यूज करून त्याला थोडं सिम्प्लिफाय करायचं, म्हणजे तुम्हाला सॉल्व्ह करताना इझी जाणार, ठीक आहे? तर यू कोणता आणि वी कोणता राहणार? जसं आता ऑलजेब्रिक आधी येतो ना, लिएट माहीत आहे तुम्हाला, हा यू आणि हा काय राहणार? वी राहणार. तर काय सांग, इथे पण तसंच यू आणि हा काय? वी राहणार. तर काय होणार? 1/2. ओके, 1/2 काय होणार? यू इंटिग्रेशन वी, ओके, मायनस इंटिग्रेशन d/dx यू इंटिग्रेशन वी dx आणि परत dx. हा कम्प्लीट झाला या फंक्शन्स. ओके, मायनस 1/2 अगेन ब्रॅकेट देत आहे यांच्यासाठी, तसंच होणार. काय होणार? यू, यू मीन्स कोण? एक्स इंटिग्रेशन वी मायनस इंटिग्रेशन d/dx यू इंटिग्रेशन वी, वी म्हणजे कोण? कॉस 7x dx आणि dx, ब्रॅकेट कम्प्लीट. ओके, थोडं तर 1/2 एक्स इंटिग्रेशन कॉस 3x काय होते? साईन होते. काय होते? साईन. तर काय होणार? साईन 3x. आणि तुम्हाला नेहमी म्हणतो एक्सचा कोइफिशियंट कुठे लिहायचा? खाली. आपण डेरिव्हेटिव्हमध्ये कुठे लिहत होतो? समोर लिहत होतो. पण इंटिग्रेशनमध्ये कुठे येणार? खाली येणार. ओके, मायनस इंटिग्रेशन डेरिव्हेटिव्ह एक्स काय होतो?
डेरिवेटिव एक्स का होना वन होतो ना, वन म्हणजे काय वन वन डॉट काय होणार कॉस, हा इंटिग्रेशन कॉस थ्री एक्स काय होणार साईन थ्री एक्स बाय काय होणार थ्री ओके डी एक्स मायनस वन बाय टू एक्स ॲज इट इज राहणार. इंटिग्रेशन कॉस काय होतो साईन सेवन एक्स बाय काय येणार सेवन मायनस इंटिग्रेशन डेरिव्हेटिव्ह एक्स काय होतो वन इंटिग्रेशन कॉस काय होतो साईन होते सेवन एक्स एक्सचा कोएफिशियंट खाली येतो ओके प्लस काय द्यायचं आपण सी देतो नेहमीप्रमाणे ओके याला आता आपण परत काय करू सिम्प्लिफाय करणार वन बाय टू एक काम करू का मी वन बाय टूला मल्टिफिकेशन करून टाकते ठीक आहे टू इंटू थ्री किती होतात सिक्स सिक्स एक्स साईन थ्री एक्स मायनस वन बाय टू याला आपण म्हणा तर वन बाय टू इंटू थ्री सिक्स हां इंटिग्रेशन काय येत आहे साईन थ्री एक्स डी एक्स मायनस तसंच याला होणार का होणार टू इंटू सेवन फोर्टीन एक्स साईन सेवन एक्स मायनस परत याला वन बाय टू किती चौदा दोन्ही मल्टिप्लाय केलं तर इंटिग्रेशन काय साईन सेवन एक्स आणि प्लस काय सी ओके तर वन बाय सिक्स एक्स साईन थ्री एक्स मायनस वन बाय सिक्स इंटिग्रेशन साईन काय होते मायनस कॉस थ्री एक्स एक्सचा कोएफिशियंट खाली येतो बरोबर आहे साईनचा इंटिग्रेशन काय होते मायनस होते काय होते मायनस मायनस वन बाय फोर्टीन एक्स साईन सेवन एक्स मायनस वन बाय फोर्टीन इंटिग्रेशन साईन मायनस कॉस सेवन एक्स एक्सचा कोएफिशियंट खाली प्लस काय ओके बघून घ्या एकदा आणि मग सिम्प्लिफाय एक स्टेप वाढवाल तुम्ही म्हणजे मायनस मायनस काय होणार प्लस होणार ओके मायनस मायनस प्लस एका स्टेपमध्ये खाली हे कराल बघून घ्या एखादी गोष्ट जर तुम्हाला नाही समजली तर थोडं पॉज करू करू समजून दोन तीन वेळा बघत चला आवाज कधी कधी कसं फास्ट बोलणं होते ठीक आहे बघा नेक्स्ट प्रॉब्लेम बघा आय इक्वल्स टू इंटिग्रेशन ए टू द पॉवर टू एक्स साईन थ्री एक्स डी एक्स ठीक आहे तुमच्या बुक्समध्ये हा सॉल्व केलेला आहे तरी पण मी तुमच्यासाठी घेऊन आले म्हणजे तुम्हाला ही ए साईनवाला जर क्लिअर झाला तर तुम्हाला कॉसवाला सॉल्व करता येतं हे तुमच्यासाठी काय आहे होमवर्क आहे ओके नाही तर तुम्हाला वाटेल की मॅडम मी सॉल्ड एक्झाम्पलच का बरं घेतलं सॉल्ड याच्यासाठी घेतलं की क्लिअर होणार म्हणजे मी काही कुठे चुकत असेल किंवा काही तर तुम्हाला समजेल बघता येणार ओके तर यू कोणता राहणार आणि वी कोणता राहणार सांगा बरोबर आधी मला यू आपला कोणता कन्सिडर करणार ई काय आहे एक्सपोनेन्शियल आहे ओके आणि साईन काय आहे काय ट्रिग्नोमेट्री आहे तर आधी कोणता येणार यू कोणता येणार आणि वी कोणता येणार सांगा आता मला कोणता यू राहणार आणि कोणता वी राहणार सांगता का तुम्ही बघा अशावेळी आता बघा याच्यात थोडं काहीतरी नाही का ट्रिकी आहे काय ट्रिकी आहे ते तुम्हाला सांगते की बघा असं कधी दिसलं म्हणजे कसं कोणत्या टाईपनं जसं ई टू द पॉवर ए एक्स साईन बी एक्स प्लस काय सी किंवा ई टू द पॉवर ए एक्स कॉस बी एक्स प्लस सी अशा पॅटर्नचा जे जेव्हा तुम्हाला दिसतो ट्रिग्नॉमेंट्री ए टू द पॉवर एक्स आणि साईन असते ओके एक्सच्या याच्यामध्ये अशा कधी जर पॅटर्नमध्ये जर तुम्हाला दिसलं प्रॉब्लेम तर तुम्ही फर्स्ट हा कोणालाही कन्सिडर करू शकता म्हणजे यू आणि वी आपण डिसाईड कशानुसार करतो लिएटनुसार पण इथं लिएट लावायची काही गरज नाही तुम्ही आपलं ॲज युजुअल तुम्हाला ज्याला फर्स्ट करायचं आहे त्याला फर्स्ट करू शकता आता जसं बघा मी फर्स्ट कोणाला करताय जो ई टू द पॉवर टू एक्सला फर्स्ट करत आहे आणि याला काय करत आहे सेकंड करत आहे म्हणजे यू याला कन्सिडर करते असं लिएटनुसार बघितलं तर फर्स्ट कोण येतो साईन येतो आणि एक्सपोनेन्शियल वी येतो बरोबर आहे पण मी तुम्हाला काय सांगितलं अशा पद्धतीचा जर पॅटर्न दिसला या पॅटर्न म्हटलं मी ओके पॅटर्न अशा पद्धतीचा जर दिसला तर तुम्ही कन्सिडर कोणताही फर्स्ट घेऊ शकता ओके तर काय सांगतो लिएट रूल काय सांगतो
यू आधी येतो, बरोबर आहे, यू इंटिग्रेशन वी, ओके, मायनस इंटिग्रेशन डी बाय डी एक्स, कोणता, यू इंटिग्रेशन वी डी एक्स आणि काय ना डी एक्स, ओके, डी एक्स आणि काय डी एक्स, ए टू द पॉवर टू एक्स, इंटिग्रेशन साइन काय होणार, मायनस कॉस थ्री एक्स, आणि एक्सचा कोएफिशियंट काय आहे थ्री, इंटिग्रेशन साइन मायनस कॉस होतो, ओके, मायनस इंटिग्रेशन डेरिवेटिव ई टू द पॉवर एक्स काय होतो, ई टू द पॉवर एक्स, तसंच ई टू द पॉवर काय होणार टू एक्स होणार, पण एक्सचा कोएफिशियंट काय टू, तर कुठे येणार साईडला, साईडला म्हणा किंवा त्याच्या समोर म्हणा डेरिव्हेटिव्हमध्ये, ओके, नाहीतर तुम्ही म्हणाल इंटिग्रेशनमध्ये तो डिवाइडमध्ये येतो, परत इंटिग्रेशन साईन थ्री एक्स काय होणार मायनस कॉस थ्री एक्स बाय थ्री आणि काय डी एक्स, ओके, या पद्धतीने तर बघा काय येणार, मायनस वन घेते आणि खाली काय आहे थ्री ई टू द पॉवर टू एक्स कॉस काय थ्री एक्स, ओके, मायनस तसा टू बाय थ्री कॉन्स्टंट टर्म आहे बाहेर काढते इंटिग्रेशनच्या, हां मायनस मायनस हे काय होऊन जाणार प्लस होऊन जाणार, म्हणून प्लसमध्ये ई टू द पॉवर टू एक्स कॉस थ्री एक्स काय डी एक्स, अगेन आपल्याला काय मिळालं आहे फंक्शन मिळालेलं आहे, बरोबर, परत याला काय कन्सिडर करू, या पॅटर्नमध्ये मिळालेलं आहे ना, दिसत आहे तुम्हाला ई टू द पॉवर एक्स म्हणजे टू एक्स कॉस या पॅटर्नमध्ये मिळाला, परत याला यू आणि दुसऱ्याला काय वी कन्सिडर करू, मायनस वन बाय थ्री ई टू द पॉवर टू एक्स, ओके, कॉस थ्री एक्स प्लस टू बाय थ्री, अगेन आपण पार्ट रूल लावणार म्हणजे निगेट रूल लावणार, हां काय सांगते पार्ट रूल, पार्ट रूल सांगतो की पहिला यू इंटिग्रेशन वी मायनस इंटिग्रेशन डी बाय डी एक्स यू इंटिग्रेशन वी डी एक्स आणि डी एक्स, ओके, मायनस वन बाय थ्री ई टू द पॉवर टू एक्स, हा काय कंटिन्युअसमध्ये येत आहे, आय कंटिन्युअसमध्ये येत आहे, ओके, कॉस थ्री एक्स प्लस काय येणार टू बाय थ्री ई टू द पॉवर टू एक्स, इंटिग्रेशन कॉस काय होते साईन, इंटिग्रेशन कॉस साईन थ्री एक्स आणि एक्सचा कोएफिशियंट खाली येणार डिवाइडमध्ये, मायनस इंटिग्रेशन डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर एक्स ई टू द पॉवर एक्स, पण इथे काय दिला ई टू द पॉवर टू एक्स आणि एक्सचा कोएफिशियंट टू साईन, ओके, इंटिग्रेशन कॉस काय होतो साईन थ्री एक्स बाय काय थ्री डी एक्स, ओके, बघा आता काय करते मी, मायनस वन बाय थ्री ई टू द पॉवर टू एक्स कॉस थ्री एक्स, टू बाय थ्रीला याला काय करते मी मल्टीप्लाय करते, म्हणजे काय होणार टू बाय थ्री इंटू थ्री नाईन ई टू द पॉवर टू एक्स साईन थ्री एक्स, मायनस टू इंटू टू फोर आणि थ्री इंटू थ्री नाईन इंटिग्रेशन काय ई टू द पॉवर टू एक्स साईन थ्री एक्स डी एक्स, अगेन आलेला आहे फंक्शन, हा बघा जो आपला ओरिजिनल प्रॉब्लेम होता तोच आहे दिलेला, बघा ई टू द पॉवर टू एक्स साईन थ्री एक्स, मग याच्यासाठी नाव काय दिलेलं आहे सिम्पलमध्ये आय, तर आपण आय घेणार, खूप मोस्ट इम्पॉर्टंट प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, थोडं काळजीपूर्वक बघा, जेव्हा रिपीटेड होते असं तर काय घ्यायचं म्हणजे तुम्हाला समजेल, अगेन अगेन येत राहिलं तर मायनस फोर बाय नाईन याच्या जागी, या आपण ऑलरेडी हा सॉल्वच करत आलो ना, याच्या जागी नाव का घेतलेलं आहे आय, आय द्यायचं, ओके, तर आय हा मायनस आहे या साईडला आणलं तर प्लस फोर बाय नाईन आय इक्वल्स टू काय येत आहे मायनस वन बाय थ्री ई टू द पॉवर टू एक्स कॉस थ्री एक्स प्लस टू बाय नाईन ई टू द पॉवर टू एक्स साईन थ्री एक्स, ओके, याला क्रॉस मल्टीप्लाय केलं तर नाईन एक म्हणजे नऊ एक नऊ, नऊनं चार किती होते तेरा, म्हणजे काय होणार तेरा आय डिवायडेड बाय काय येणार नाईन इक्वल्स टू मायनस वन बाय थ्री ई टू द पॉवर टू एक्स कॉस थ्री एक्स प्लस टू बाय नाईन
टू द पावर 2x साइन 3x. ओके, मला सिंपल कोण पाहिजे था, आय पाहिजे था. 9 डिवाइड मध्ये तिकडे कशात जाणार, इन टू मध्ये म्हणजे वर, आणि 13 कुठे येणार, डिवाइड मध्ये 13, आणि इथे काय देऊ आपण ब्रॅकेट मध्ये काय ना -1/3 e टू द पावर 2x cos 3x प्लस 2/9 e टू द पावर 2x साइन 3x. आपलं काय झालं, आन्सर झालं. आपल्याला जर वाटलं तर याला अगेन काय करू शकतो आपण, आतमध्ये मल्टिप्लाय करू शकतो फंक्शनला. या पद्धतीचा प्रॉब्लेम आहे आणि हे तुमच्यासाठी काय आहे, होमवर्क दिलेलं आहे. ओके, या पद्धतीचं होमवर्क आहे. बघा कॉस 3x आपण केलेलंच आहे, ई टू द पॉवर 2x कॉस आहे. बघा याच पद्धतीचं हा रिपीट होणार, तर बघाल कुठं अटकता तर तुम्हाला समजेल. पण शक्यता अटकणे असं नाही, प्रॅक्टिस खूप आहे. त्याच्यावर प्रॅक्टिस जेवढी जास्त कराल तेवढा तुमचा हात साफ होणार.